कदम नजरबर कदम हजरत जिले इलाही सुबह के बढ़ रहे हैं कदम मोहम्मद औरंगजेब आलमगीर बादशाह गाजी तशरफ फरमायन वैसे तो पूरे हिंदुस्तान पर मुगल सल्तनत का परचम बुलंद है Hmm. सिवाय मराठों का मुट्ठी पर स्वराज्य छोड़कर क्या है स्वराज्य औकात क्या है उनकी किस लिए आलम औरंगजेब पिछले छह सालों से दिल्ली का तक छोड़ के इस दक्षिण की घाटी में आ पड़ा है इस पहाड़ी धूल और मिट्टी में लेकिन हम भी जान बुझ कर पड़े रहे उस दिन का इंतजार करते रहे जिस दिन कोई सुरमा इस भरे दरबार में आएगा और कहेगा हाँ हमने शिकस्त दिए उन पहाड़ी चूहों को और आज वो सुरमा हमें मिल भी गया है तुम बुजिलों को इतना खुश होने की कोई जरूरत नहीं है वजीर आजम जी सरजा खान को बुलाया जाए जी आलमपना शेर दखन सरजा खान हाजिर हो खां आज इस भरे दरबार में हम तुम्हें खा, इस खिताब से नवाजेंगे लेकिन उससे पहले इन सब बुजुर्गों को बताओ कैसे मार गिराया मराठों के उस शेर जैसे सर सेनापति को बताओ मरने से पहले क्या कर रहा था वो रहा था जिंदगी की भीख मांग रहा था क्या कर क्या रहा था अरे उसके मौत की दर्द भरी कहानी सुना क्योंकि तुम्हारी इस फतेह की वजह से अगले कुछ ही दिनों में यह दरबार इंशाला रायगढ़ पे होगा हर हरे महादेव जय भवानी या अशा घोषणा सोडून हा कसला आवाज घुमतोय या सह्याद्रीच्या खोऱ्यांमधून औरंगजेबाच्या दरबारात एका सरसेनापतीच्या मृत्यूवर सुरू झालेली ही गोष्ट बारा वर्ष माग जाऊन एका सरसेनापतीच्या मृत्यूवरच थांबते राज्याभिषेकाला अवघे तीन महिने राहिले होते बहलोल खान विजापुरी सरदार उत्तरेकडे प्रचंड धुमाकूळ घालत होता देव देवस्थाने फोडत होता त्यामुळे पिसाळलेल्या या जनावराचा बंदोबस्त करण्यासाठी महाराजांनी सरसेनापती प्रतापराव गुजरांना एक पत्र लिहायला मारावे शक्यतो मारावेच कोणतीही दया माया न नवत <laughs> शक्यतो मारावेच महाराजांच्या आदेश बरहुकूम प्रतापरावांनी त्या बहलोल खानाला आडवा तिडवा लोळवला फक्त त्यांची एक मोठी चूक झाली शरण आलेल्याला मरण देऊ नये म्हणून या दिलदार मराठ्यानं त्या जनावराला जिवंत सोडला आणि तात्क्षणी रायगडावरून प्रतापरावांसाठी महाराजांचं अजून एक पत्र निघालं प्रतापराव त्या खानाशी सला काय निमित्त केला हुकुम होता की भलोल खाना धरावा अथवा मारावा तरी तुम्ही त्या झरी सोडलात न ठेचता खानाच्या तरवारीने कापली केलेली रयत कधीच कधीच माफ करणार नाही नाही तरी आणि लिहा जबाबदार तुम्ही राव तिसता क्षणी त्या जनावरास कर्दीच मिळवा खानास कर्दीच मिळवल्या विना आम्हा रायगडीत तोंड टाकू नका राजांचे हे विखारी शब्द स्वाभिमानी प्रतापरावांचं काळी चिरत गेले आणि दुखावलेले प्रतापराव कुठलाही विचार न करता अवघे सहा सरदार घेऊन बहलोल खानाच्या दिशेनं निघाले

ਇਗਨਾ ਤੋੜ ਨਿਆ ਰਤਾਪ ਜੇ ਕੁੜ ਤੋ ਜੀ ਘਸਲੇ ਇਹ ਸਾਬ ਗਿੜੋ ਜੀ ਵਿੱਟਲ ਗਿੜਲੇ ਸਿੱਧੀ ਵਿਟੋ